हॅलो फ्रेंड्स, मी मुकुंदा माळी सर BFC इंग्लिश या माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण इयत्ता 7वीच्या टेक्स्टबुकमधील लेसन नंबर 1.4 जर्नी टू द वेस्ट या लेसनचे इंग्लिश वर्कशॉप अभ्यासणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. वेलकम बॅक फ्रेंड्स. 1.4 Journey to the West English Workshop. Question number 1. List all the persons and characters mentioned in the story. Which of them are real? Which are imaginary? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला या कथेत उल्लेख केलेल्या व्यक्ती आणि पात्रे यांची यादी करायची आहे व त्यातील खरे कोणते व काल्पनिक कोणते हे आपल्याला सांगायचे आहे. Answer. Characters in the story: Yon Chong, real; Ganyan Deity, imaginary; Sun Wukong or Monkey King, imaginary; Zhu Baji or Pixie, imaginary; Shah Ujing or Sand Priest, imaginary. या प्रकारे या स्टोरीमध्ये आपण 5 कॅरेक्टर बघितले व या कॅरेक्टरमधून 4 कॅरेक्टर इमॅजिनरी आहेत व यॉन चॉंग हे एकमेव कॅरेक्टर रिअल आहे. चला तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. क्वेश्चन नंबर 2. से वेदर द फॉलोइंग सेंटेन्सेस आर राईट ऑर रॉंग. या प्रश्नामध्ये आपल्याला खाली दिलेले वाक्य बरोबर आहेत की चूक आहेत हे सांगायचे आहे. फर्स्ट सेंटेन्स: द नोवेल जर्नी टू द वेस्ट इज अबाउट अ जर्नी टू वेस्टर्न कंट्रीज लाईक इंग्लंड अँड अमेरिका. रॉंग सेंटेन्स. Next sentence: in the days of the Yuan Chong, traveling from China to India was not an easy task. Right sentence. Next sentence: Yuan Chong traveled to many parts of India. Right. Yuan Chong's way back home was relatively easy. Wrong. Gods and supernatural powers had helped Yuan Chong in his quest. Wrong. Next sentence: the 3 disciples of Yuan Chong were 3 sons. Wrong sentence. Last sentence: the 3 disciples have supernatural powers. Right sentence. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत आपल्या या व्हिडिओला शेअर करा. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. त्यामुळे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. क्वेश्चन नंबर 3. राईट एनी 5 फीचर्स ऑफ सन वुकॉंग्स कॅरेक्टर दॅट यू लाईक बेस्ट. या प्रश्नामध्ये आपल्याला सन वुकॉंगच्या व्यक्तिरेखेतील सर्वात अधिक आवडलेली वैशिष्ट्ये लिहायची आहेत. आन्सर. सन वुकॉंग कॅन वॉक थ्रू फायर, can transform himself in 72 different ways, can travel through thousands of kilometers, his eyes have X-ray vision, he can grow very big and very tiny in a blink. Question number 4. Read. आपल्याला या ठिकाणी वाचण्यासाठी 2 फ्रेजेस दिलेल्या आहेत. as big as a pillar, as tiny as a needle. व दिलेला क्वेश्चन आहे Now write more such phrases using your imagination. या प्रश्नामध्ये आपल्याला आपली कल्पना वापरून वरीलप्रमाणे दिलेल्या फ्रेजेसनुसार खालील फ्रेजेस पूर्ण करायच्या आहेत. As big as a mountain, as tiny as a raindrop, as hard as a stone, as soft as butter, as sweet as honey, as sharp as sword. याप्रमाणे आपण या फ्रेजेस पूर्ण केलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, याप्रमाणे तुम्ही वेगवेगळ्या शब्दांचा वापर करून अजून फ्रेजेस बनवण्याचा प्रयत्न करा. चला तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. क्वेश्चन नंबर 5. यू नो दॅट मेनी टाइम्स अ लेटर ऑर अ ग्रुप ऑफ लेटर्स इज ॲडेड बिफोर ऑर आफ्टर अ वर्ड टू मेक न्यू वर्ड्स. अ लेटर, अ ग्रुप ऑफ लेटर्स दॅट इज ॲडेड बिफोर अ वर्ड इज कॉल्ड अ प्रिफिक्स. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की एखादा नवीन शब्द तयार करण्यासाठी
बऱ्याच वेळा एखाद्या शब्दाच्या आधी किंवा शब्दाच्या नंतर काही अक्षरांचा समूह किंवा अक्षर वापरली जातात व नवीन शब्द तयार केले जातात. ज्या वेळेस एखाद्या शब्दाच्या आधी काही अक्षरं जोडली जातात किंवा काही अक्षरांचा समूह जोडला जातो त्याला प्रिफिक्स असे म्हटले जाते. प्रिफिक्सला मराठीमध्ये पूर्वप्रत्यय असे म्हणतात. अ लेटर और ग्रुप ऑफ लेटर्स दॅट इज ॲडेड आफ्टर अ वर्ड इज कॉल्ड अ सफिक्स. तसेच दिलेल्या शब्दाच्या पुढे जोडले गेलेली अक्षरे व अक्षराच्या समूहाला सफिक्स असे म्हटले जाते. द वर्ड टू विच अ प्रिफिक्स और सफिक्स इज ॲडेड इज कॉल्ड अ रूट और रूट वर्ड. ज्या शब्दाला असे प्रिफिक्स किंवा सफिक्स जोडले जातात त्या शब्दाला रूट किंवा रूटवर्ड असे म्हटले जाते. प्रिफिक्सला मराठीमध्ये पूर्वप्रत्यय तर सफिक्सला मराठीमध्ये अंतप्रत्यय असे म्हटले जाते. लेट अस लुक ॲट सम एक्झाम्पल्स ऑफ रूट्स, प्रिफिक्सेस अँड सफिक्सेस. चला तर रूट, सफिक्स व प्रिफिक्स यांचे काही एक्झाम्पल्स बघूया. 1. इम्पॉसिबल. या शब्दामध्ये आय एम हा प्रिफिक्स आहे व पॉसिबल हा रूटवर्ड आहे. सॅडनेस. या शब्दामध्ये सॅड हा शब्द रूटवर्ड आहे व NESS आहे. क्वेश्चन नंबर सी. गेस द मिनिंग ऑफ अनफॅमिलियर, अनबिलिव्हेबल. फर्स्ट वर्ड अनफॅमिलियर मीनिंग दॅट यू डू नॉट नो और रिकॉग्नाइज, अपरिचित. सेकंड वर्ड अनबिलिव्हेबल व्हेरी डिफिकल्ट टू बिलीव, अविश्वसनीय. हे शब्द फॅमिलियर व बिलिव्हेबल या शब्दांच्या विरुद्धार्थाचे शब्द आहेत. UN या प्रिफिक्सचा वापर करून या ठिकाणी विरुद्धार्थाचा शब्द तयार झालेला आहे. पुढे दिलेला प्रश्न बघूया. राईट द अपोजिट्स ऑफ द फॉलोइंग. आन्सर. अनसेफ, सेफ. अनइम्पॉर्टंट, इम्पॉर्टंट. अनइंटरेस्टिंग, इंटरेस्टिंग. अननोन, नोन. अनकाइंड, काइंड. अनइंटेलिजंट, इंटेलिजंट. या प्रकारे या शब्दांचे अपोजिट वर्ड्स आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण इयत्ता 7वीच्या टेक्स्टबुकमधील लेसन नंबर 1.4 जर्नी टू द वेस्ट या लेसनचे इंग्लिश वर्कशॉप अभ्यासले आहे. आय होप तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत आपल्या व्हिडिओला शेअर करा. थँक्स फॉर वॉचिंग फ्रेंड्स.